नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गाजर, खोबरं आणि ड्रायफ्रूट्सची वडी. चला मग कृती आणि साहित्याकडे वळू. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य: गाजर, साखर, तूप, मनुका, काजू, बदाम, वेलची पावडर आणि ओलं खोबरं. चला मग आता कृतीकडे वळूया. आता आपण एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आता तूप घालूया आणि गाजर घालूया. आणि हा चांगला आता परतून घेऊया. परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे ओलं खोबरं घालूया. साखर घालूया आणि आता हे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. आता छान आपण परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मनुका, काजू आणि बदाम आणि वेलची पूड घालूया. आणि आता परत छान एकजीव करूया. हे बघा, हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ते ताटामध्ये ताटाला तूप लावलेलं आहे. त्यामध्ये आता ते ओतूया. हे आता व्यवस्थित आपण थापून घेऊया आणि त्याच्यानंतर वडा पाडूया. गाजर आणि खोबऱ्याची वडी ही तयार आहे. चला मग या खायला. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.